नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। नारायण राणेंना विचारल्याशिवाय काही होणार नाही, निलेश राणेंची माहिती। सिंधुदुर्गच्या चेकपोस्टवरून अवैध दारू घाट माथ्यावर जातेच कशी आणि देवाधर्माच्या नावाखाली भावनांशी खेळ, डॉक्टर परुळेकरांचा हल्लाबोल। आता पाहूया सविस्तर बातम्या। राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिनाचं औचित्य साधत पोलीस दलाच्या वतीनं रन फॉर युनिटी एकता दौड आयोजित करण्यात आली होती। या भव्य दौडला नागरिक, विविध संस्थांचे सदस्य आणि पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला। पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर आणि अप्पर पोलीस अधीक्षक नवमी साटम यांच्या संकल्पनेतून आणि मालवण पोलीस ठाण्याच्या वतीनं देऊळवाडा ते रेवतळे तिठा ते देऊळवाडा अशी भव्य एकता दौड काढण्यात आली। या दौडमध्ये पोलीस निरीक्षक मारुती जगताप, पोलीस उपनिरीक्षक प्रतिज्ञा खोत, पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील, पत्रकार समिती सचिव कृष्णा ढोलम, प्रशांत हिंदळकर, अमित खोत, आपा मालणकर, आस्था ग्रुप अध्यक्ष उमेश मांजरेकर, सौगंधराज बांदेकर, चौके सरपंच पीके चौकेकर, पाटीदार समाजाचे शांती पटेल, मोहन पटेल, मातृत्व आधार फाउंडेशनचे दादा बेंगुर्लेकर यांसह अन्य संस्थांचे सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते। यावेळी सहभागींनी हातात घेतलेल्या फलकांनी राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिलाय। दौड सुरू होण्यापूर्वी संस्था प्रतिनिधींचं स्वागत पोलीस निरीक्षक जगताप यांनी केलं। त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक खोत यांनी उपस्थितांना राष्ट्रीय एकात्मतेची शपथ दिली। लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस रन फॉर युनिटी याचे सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दल पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर सर, त्याचबरोबर अप्पर पोलीस अधीक्षक नवमी साटम मॅडम यांच्या संकल्पनेने आज मालवण पोलीस स्टेशनतर्फे राष्ट्रीय एकता दिवस रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आलेले आहे। तुम्हाला ज्ञातच असेल की भारत स्वतंत्र झाल्यानंतर जे संस्थाने होते ते वेगवेगळे होण्याचा प्रयत्न करत होते, परंतु सरदार वल्लभभाई पटेल यांनी भारताची अखंडता म्हणजे पूर्वीचा हिंदुस्थान हा अखंड राहावा यासाठी त्यांनी प्रयत्न करून एक अखंड भारत ची संकल्पना त्यावेळी केली। त्यामुळे लोहपुरुषांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिन म्हणजे एकात्मता एक भारत याची संकल्पना त्यापासून रुजू झाली। त्यामुळे डॉक्टर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आपण राष्ट्रीय एकता दिवस युनिटी रन फॉर युनिटी ही दौड एकता दौडचं आयोजन करण्यात आलेलं आहे। त्या एकता दौडमध्ये आपण आपले पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार आहेत, अधिकारी आहेत, त्याचबरोबर पोलीस पाटील आहेत आणि आपल्या मालवण शहरातील पत्रकार संघ असतील, मातृत्व सेवा संघ असतील आणि इतर सेवाभावी संस्था आहेत, त्यांना आम्ही एक विनंती केली होती की तुम्ही पण या एकता दौडमध्ये सहभागी व्हा। त्यामुळे त्यांनी पण एकता दौडमध्ये सहभागी झालेले आहेत। हाच आपला उद्देश आहे। उद्या जर वैभव नाईक शिवसेनेत येत असतील तर त्यांना सुद्धा घ्या, असं स्पष्ट मत आमदार निलेश राणे यांनी व्यक्त केलंय। असं मत माजी आमदार राजन तेली यांनी भाषणात सांगितलंय। कोणी पक्षात आला तरी तुमच्या नशिबात लिहिलेलं जाणार नाही, हे कायम लक्षात ठेवा, असा संदेश देखील कार्यकर्त्यांना दिलाय। मी आज सगळ्यांना सांगेन या व्यासपीठावरून की माझी भूमिका एकच आहे की या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर आपला भगवा भडकलाच पाहिजे, त्या दृष्टिकोनातून काम करणं। जिथे जिथे कोण बोलले तिथे या ठिकाणी काम करणं। पण माझी अपेक्षा एक आहे की आज बरेच जण प्रवेश या ठिकाणी करतील भविष्यात 8-10 दिवसात। आजच पहिल्यांदाच केसरकर साहेब, उदयगिरी यांनी सगळे निलेशजी एकत्र आहेत। उद्याच्या वेळी अनेक लोक यायला इच्छुक आहेत। प्रश्न एवढाच आहे की त्यांचा सगळ्यांचा मान सन्मान आपल्याला ठेवावा लागेल। माझं काय होणार, तुझं काय होणार, माझं पुढे या तालुक्यातला प्रभाव कमी होईल का आणि कोणाचा प्रभाव कमी होईल या गोष्टीला घाबरू नका। आज निलेशजींचं मी मुद्दाम सावंतवाडी सांगितलं की त्यांनी सांगितलं हे सगळे हे घ्याच, त्याचबरोबर सांगितलं की अगदी समजा उद्या वैभव नाही घेत असतील तरी घ्या, माझा काही प्रश्न नाही, असं आज एवढा मोठ्या मनाने आज निलेशजींनी सांगितलं। तर खरोखरच मनापासून सत्कार करायला लागेल। आणि म्हणून तुम्ही कोणी आपल्या सावलीला घाबरू नका। कोणी आला तुमच्या नशिबाचे लिहिलेले वरती ते कोण बसून देणार नाही। कोण झेडपी सदस्य होणार आहे, कोण झेडपीचा अध्यक्ष
होणार आहे, कोण, हे सगळं ठरलेलं अगोदरच. ठरलेलं म्हणजे आम्ही नाही ठरवलंय, नीतीने ठरवलंय. हे 100% पूर्ण होणार आहे. आणि म्हणून कोणाची काळजी न करता आपल्या बरोबर येईल त्याचा मान सन्मान ठेवा, त्याला बरोबर घ्या. आणि मी उमेदवार आहे ही भावना सगळ्यांनी आपण जर ठेवली तर उदयजी आज सांगतो या सगळ्यांच्या साक्षीने कुडाळ मालवणमध्ये तर अतिशय या लोकांनी खूप मोठं काम केलेलं आहे. हे काम पुढे असंच जर जायचं असेल तर आपण सगळ्यांनी आपल्या नेत्यांना विश्वास या ठिकाणी दिला पाहिजे. लोकसभा विधानसभा निवडणुकीसारखी चूक जनतेनं येणाऱ्या निवडणुकीत करू नये, महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या पाठीशी राहावं असं आवाहन माजी खासदार विनायक राऊत यांनी केलंय. उपस्थितीत आज एक अनौपचारिक चर्चा मालवण नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांच्याशी चर्चा केली. आज ठरवून केलेला दौरा नव्हता. माननीय भाई गोळकर यांची एक सदिच्छा भेट घेण्याच्या उद्देशाने मी आलो होतो आणि त्यामुळे या पदाधिकाऱ्यांची अनौपचारिक चर्चा करत असताना आपल्याशी सुद्धा बोलावं अशी मनामध्ये इच्छा झाली आणि म्हणून आपण तातडीने सर्व कामं बाजूला ठेवून इथे आला त्याबद्दल मनापासून आपले आभार मानतो. अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे दिवस आता सुरू झालेले आहेत. आम्हाला कोणाला आव्हान देण्याची गरज नाही आहे. एक मात्र ठामपणे की आजही ह्या जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब या तिन्ही पक्षाचे पदाधिकारी एकमेकाच्या विचाराने पुढच्या निवडणुका लढवाव्यात आणि जिंकाव्यात या विचाराचे आहेत. तशा पद्धतीची चर्चा आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून सुरू केलेली आहे आणि शक्यतो प्रयत्न राहतील की शेवटपर्यंत की आघाडीतूनच ह्या निवडणुका लढू. आता काही जण बोंबलत आहेत की आघाडी शिल्लक ठेवणार नाही. हे शिल्लक ठेवणार नाही असे जे कोकलत आहेत त्यांना आम्ही चष्मा द्यायचं ठरवलेलं आहे की तुमच्या स्वतःच्या डोळ्याने दिसलं नाही तर आम्ही तो देऊ बाजारातून चष्मा. तो लावून बघा की शिवसेना, काँग्रेस, NCP, शरद पवार गट यांची आघाडी किती या जिल्ह्यामध्ये मजबूत आहे आणि एकजुटीने एक विचाराने आम्ही ह्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये उतरू आणि जिंकू सुद्धा एवढा आत्मविश्वास आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे आमचं राजकारण किंवा आमचं समाजकारण हे विकासाच्या मुद्द्यावरच आहे. आमचं समाजकारण किंवा आमचे विचार हे ह्या संस्कृतीला धरून आहेत. यांच्यासारखं बाजारो स्वरूप म्हणजे अगदी आमदार निलेश राणे, पालकमंत्री नितेश राणे ह्या दोघांमध्ये जसं कौरव पांडवांचं युद्ध तसं चाललेलं आहे तशा पद्धतीचं स्वार्थी आणि पैशाच्या जोरावर आम्ही आमचं राजकारण करत नाही आहे, तर विचारावर करतो, कर्तव्य केलेल्या कार्याच्या अनुषंगाने करतो. आज सुद्धा आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की त्यावेळेला जे चक्रीवादळ आलं मालवणमध्ये, निसर्ग चक्रीवादळ तोक्ते पहिलं तोक्ते नंतर निसर्ग आलं आणि त्या तोक्ते वादळाच्या वेळेला मालवण चिवला बीचला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब ज्यावेळेला आले आणि सर्वांची एकच तक्रार होती की काही झालं म्हणजे पहिल्या सोसाट्याचा वारा आला, एक झावळ पडलं की आमची लाईट जाते, ती रिपेअर करायला कोण येत नाही. त्यामुळे पूर्ण पावसाळ्यापासून ते गणेश चतुर्थीपर्यंत आम्हाला अनेक वेळेला अंधारात राहावं लागतं आणि त्यावेळेला आम्ही त्यांच्याकडे एकच मागणी केली की काही करा पण भूमिगत विद्युत वाहिन्या टाका. आमच्या जिल्ह्यापुरतीच मागणी होती, म्हणजे खास करून सिंधुदुर्ग रत्नागिरीपर्यंत ती मागणी होती. परंतु माननीय मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी मुंबईला गेल्यानंतर मीटिंग घेऊन ठरवलं की वेंगुर्ला ते पालघरचा शेवटचं टोक म्हणजे सिंधुदुर्गचं शिरोड्यापासून ते पालघरच्या शेवटच्या टोकापर्यंत जी समुद्र किनारपट्टी आहे त्या सगळ्या गावांमध्ये आणि खाडी किनारपट्टी, नदी किनारपट्टी, खाडी किनारपट्टी आणि समुद्र किनारपट्टी या सगळ्या गावामध्ये भूमिगत विद्युत वाहिन्या टाकायचा आणि त्यांनी प्रस्ताव तयार केला. आम्ही पाठपुरावा केला आणि जवळजवळ 3,760 कोटीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला. सुदैवाने तिकडे 3,500 कोटीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला.
त्यावेळेला मी खासदार होतो. केंद्र सरकारकडून पाठपुरावा करून 1760 कोटी रुपये पहिल्या टप्प्यातले भूमिगत विद्युत वाहिन्यांसाठी मिळवून घेतले आणि आज भूमिगत विद्युत वाहिन्या संपूर्ण किनारपट्टीच्या भागामध्ये टाकल्या जात आहेत. हे केवळ आणि केवळ तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या तत्परतेमुळे बेकायदेशीरपणे उभी केलेल्या अनेक फार्म हाऊसला वेगवेगळ्या सामाजिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सिंधुरत्न समृद्ध विकास योजनेचा उपयोग केला गेला. त्यांच्या दुर्दैवाने आणि ग्रामस्थांच्या सुदैवाने जे चौकुळे या ठिकाणी संपूर्ण एक नगरी उभी करायची ठरली होती, दिल्लीवाल्यांच्या आर्थिक प्रयत्नातून ती उद्ध्वस्त केली गेली. अजूनही तशा पद्धतीचे जे खोटे व्यवहार झालेले आहेत त्यांच्या पाठीमागे आम्ही मागे राहिल्याशिवाय राहणार नाही. पुनश्च एकदा मी मालवणवासियांना आणि जिल्हावासियांना शब्द देतो की दुर्दैवाने मागच्या निवडणुकीमध्ये एका भ्रष्टाचारी आणि बदमाश लोकांच्या हातात हा जिल्हा तुम्ही दिला. ती चूक येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये करू नका. शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीचे सहयोगी मित्र काँग्रेस आणि शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष आम्ही एकत्रित येऊन तुमच्याकडे सामाजिक कार्याच्या माध्यमातून मतदानाचे आशीर्वाद मागू. आज आमच्याकडे पैशाचा माज आमच्या आलेल्या अशा आमचे उमेदवार नाही आहेत, पण सामाजिक कार्याचा जबरदस्त ताकद असलेली किंवा शिदोरी त्यांच्याकडे असलेले उमेदवार आम्ही देऊ. गरीब असतील त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या आणि मालवण शहराची आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची सेवा करून घ्या हीच एक विनंती करतो. सावंतवाडी शहरात बाजारपेठेतील एका कॅफे मालकावर काही जणांनी हल्ला केल्याची घटना घडली. या हल्ल्यात कॅफे मालक मोहसिन शब्बीर तांबोळी गंभीर जखमी झालाय. त्याला तात्काळ सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी दोघांविरुद्ध सावंतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी ओंकार गावकर आणि सुहेल मुजावर हे चारचाकी वाहनातून एका हॉटेलच्या आवारात आले होते. त्यावेळी त्यांच्या गाडीचा दरवाजा उघडताना तो दरवाजा फिर्यादी मोहसिन तांबोळी यांना लागला. याबाबत त्यांनी दोघांना विचारणा केली असता आरोपींनी संतापून डस्टबिनच्या डब्यानं तांबोळी यांच्या डोक्यावर प्रहार केला. तसेच लाथा बुक्क्यांनी आणि हाताच्या थपडा मारून मारहाण करत शिवीगाळ केली. या हल्ल्यात मोहसिन तांबोळी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. 60 टाके पडले. जखमी अवस्थेत त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच सावंतवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी दोन्ही आरोपींविरुद्ध सावंतवाडी पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस हवालदार महेश यादव करत आहेत. याबाबतची माहिती पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी दिली आहे. या मतदारसंघात भाजपामध्ये असताना काम सुरू केलं. विधानसभा प्रमुख म्हणून माझी नियुक्ती केली. जो प्रमुख म्हणून असतो तोच उमेदवार असतो असं सांगण्यात आलं. म्हणून सर्वच खर्च केला. नंतर हा खर्च पक्षानं केला असं सांगण्यात आलं. याचं वाईट वाटलं. तिकडे राजन तेली सुद्धा सावंतवाडी विधानसभा प्रमुख होते. आमच्या दोघांचीही विकेट पडली अशी आठवण आमदार निलेश राणे यांनी सांगितली आहे. या मतदारसंघामध्ये काम करायला सुरुवात केली तेव्हापासून ते आतापर्यंत जेव्हा बीजेपी मध्ये होतो तेव्हा या विधानसभेचा मी प्रमुख होतो. तेव्हा विधानसभा अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक झाली. तेव्हा सांगितलं की विधानसभा जो बीजेपीचा प्रमुख होतो तोच उद्या विधानसभेचा उमेदवार होतो असं सांगून सगळा खर्च केला. कुठेच काय सोडलं नाही. नंतर असं कळलं म्हणजे कानावर आलं की निलेशने काय केलं, पार्टीतून आला होता. मला अजून वाईट वाटतं की ज्याचा उल्लेख आता सामंत साहेबांनी पण केला की तेव्हा काही सत्ता नव्हती वगैरे काही नव्हतं आणि तेव्हा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते. आपण सगळे तिकडे होतात, सगळे रती महाराज तिकडे होते आणि तेव्हा कसा तरी किल्ला लढवायचा म्हणून तिथे ते पद देण्यात आलं आणि कपाळाला हे होते बघा हे तिकडे होते सावंतवाडी नाही विधानसभा प्रमुख होते. आता काय करतो आमची विकेट एकत्र. देवा धर्म
बांधकामाची नावं देऊन शक्तीपीठ महामार्गावरून सरकार सामान्य जनतेच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न करत आहे। एकीकडे राज्याची आरोग्य यंत्रणा व्हेंटिलेटरवर असताना तसेच जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडत असताना जनतेनं न मागितलेला हा महामार्ग सरकार मुद्दामहून लादतोय। सिंधुदुर्गातील 13 गावातून जाणाऱ्या या महामार्गाला विरोध करण्यासाठी शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीची वैचारिक परिषद 4 नोव्हेंबरला होणार असल्याची माहिती समितीचे निमंत्रक डॉक्टर जयेंद्र पोरुळेकर यांनी दिली आहे। शक्तीपीठ महामार्ग जो राज्यातल्या 12 जिल्ह्यांमधून पवनार ते पत्रादेवी असा प्रस्तावित आहे, तो आपल्या जिल्ह्यात 13 गावांमधून जाणार प्रस्तावित आहे असं शासन प्रशासनातर्फे ठरवलेलं आहे। त्या दृष्टीने तिथे सर्वे पण झाला या 13 गावांमध्ये आणि मग पालकमंत्री असतील किंवा विद्यमान आमदार असतील यांची अशी वक्तव्य आली, स्टेटमेंट आली की हा जो 13 गावातून म्हणजे गेळे आंबोलीपासून ते बांद्यापर्यंत असा जो आहे तर जिल्ह्याला काही फायदा नाही, त्यांची स्टेटमेंट आहे। म्हणून मग तो आंबोलीपासून एकतर झाराप 0 पॉइंट किंवा मळगाव इथे आणण्यात यावा आणि आणू आम्ही त्यासाठी प्रयत्न करू असं म्हणून आता 4-6 महिने झाले। आजही शक्तीपीठ हा तसा 13 गावातून आहे। त्या 13 गावातली 6 गावं ही माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार केंद्रीय वन पर्यावरण मंत्रालय यांनी ती इको सेन्सिटिव्ह म्हणून अधिसूचना काढलेली जी 25 गावं आहेत त्यातली 6 गावं आणि उरलेली 6 गावं पण इको सेन्सिटिव्ह निसर्ग असलेलीच आहेत, पण इको सेन्सिटिव्ह जाहीर झालेली नाही। आता प्रश्न असा आहे, जे इकडचे प्रांत अधिकारी निकम ज्यांना मोठं बक्षीस मिळालं आणि पदोन्नतीवर ते अपर जिल्हाधिकारी म्हणून कुठल्या दुसऱ्या जिल्ह्यात गेले, त्यांनी सर्व गावात सर्वेच्या अगोदर ही लोणकडी थाप मारली, दिशाभूल केली जनतेची की बोगदा आहे। तो बोगदा कसा आहे, कुठून सुरू होणार, कुठे उघडणार, कुठे बाहेर पडणार माहित नाही, पण प्रत्येक गावात लोकांना वाटतंय बोगदा आहे। मग जिथे बोगदा आहे, समजा 50 फूट 100 फूट खालून बोगदा आहे, तर वरची जमीन अधिग्रहण करायची गरज काय? आणि मग त्याचं सर्वेक्षण कशाला? आपण अनेक बोगदे बघतो, आता डोंगर असतो आणि बोगदा असतो, ती वरची जमीन काय शासनाने विकत घेतलेली असते काय? मध्ये तर असं पसरवण्यात आलं की 38 किलोमीटर एवढा जिल्ह्यात हा आहे पट्टा शक्तीपीठचा, त्यातले 30 किलोमीटर बोगदा आहे। इतकं खोटं बोललं गेलं। बरं, ना पत्रकारांना ना जनतेला पब्लिक डोमेन मध्येच नाहीये, मग एवढी लपवाछपवी का आहे, कशासाठी आहे? तर त्याचं कारण आहे की 100 मीटर रुंदीचा आणि 38 किलोमीटर लांबीचा हा पट्टा, त्यातले वृक्ष याची कत्तल होणार आणि त्याचा आधीच प्रक्षोभ नको म्हणून बोगद्याची थिअरी लावण्यात आली। जर हा जनतेसाठी आणि पवित्र शक्तीपीठांचं नाव देऊन हा पवनार ते पत्रादेवी हा 808-807 किलोमीटरचा हा द्रुतगती मार्ग जर आखण्यात येतोय, तो फसवाफसवी कशाला करताय शासन? राज्यकर्ते फसवाफसवी कशाला करतायत? तुम्ही जो म्हणता विकासासाठी आहे, जनतेच्या भल्यासाठी आहे, विदर्भ कोकणाला जोडण्यासाठी आहे, असं जर असेल तर फसवाफसवी कशाला? या सगळ्या विषयांवर उहापोह अजून व्हावा म्हणून दिनांक 4 नोव्हेंबर मंगळवारी सकाळी 10:30 वाजता सावंतवाडीतील काझी शहाबुद्दीन सभागृहात शक्तीपीठ आणि पर्यावरण या विषयावर चर्चासत्र परिषद ठेवलेली आहे। त्या परिषदेला शक्तीपीठ आणि पर्यावरण त्या परिषदेला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी,
माजी गृहराज्यमंत्री आणि आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, शक्तीपीठ महामार्ग विरोधी समितीचे राज्य समन्वयक गिरीश पोंडे, कॉम्रेड संपत पाटील, मी सगळं पाठवतो तुम्हाला, राईटअपच पाठवतो, आणि असे अनेक येणार आहेत. आमदार कैलास पाटील पण येण्याची शक्यता आहे. काही आमदार मराठवाड्यातले पण येणार आहेत, त्यांच्या वेळेनुसार ते ठरवतील. जिल्ह्यातील माजी आमदार वैभव नाईक हे पण उपस्थित असतील. काँग्रेसचे काही ज्येष्ठ पदाधिकारी, शिवसेना उबाठाचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे पदाधिकारी हे पण उपस्थित असतील. आणि या 13 गावातले शेतकरी, ग्रामस्थ हे पण येतील. आणि हा विषय याचा शक्तीपीठ याच्यामुळे बोगदा असेल नाही तर भराव असणार, मोठा भराव टाकला जाणार. कारण हा जमिनीवर समतल असा हायवे नसतो, हा द्रुतगती, तो वरून नेला जातो. तर त्याच्यासाठी जो भराव टाकणार, त्याच्यात ह्या समृद्ध जी गावं आहेत शेती बागायतीने, त्याचा बागायतीच्या पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा किती गंभीर प्रश्न तयार होणार. आम्ही त्यातल्या काही गावांमध्ये गेलो, तिथे जनतेला माहिती आहे की किती मोठा प्रॉब्लेम होणार. मग ती जी जमीन अधिग्रहण आहे ते 2013च्या जमीन अधिग्रहण कायद्यानुसार जमीन अधिग्रहण नाहीये. 1955 चा जो बॉम्बे हायवे लँड ॲक्विजिशन ऍक्ट आहे तो लावून जमीन अधिग्रहण, म्हणजे मग शेतकऱ्यांना देणार चिंचोके. आणि आधी ह्याची किंमत होती 86,000 कोटी, आता त्याची प्रस्तावित किंमत आहे 1,10,000 कोटी. आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा कसा उडालाय ते सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाच्या दुरावस्थेमधनं माननीय उच्च न्यायालयासमोरच आलं. त्यांनी ताशेरे पण ओढले. रिक्त पद आहेत, आयसीयू नीट चालत नाहीये, ट्रॉमा केअर युनिट चालत नाहीये, आणि दिवसाला 6 प्रमाणे रुग्ण ॲम्ब्युलन्समध्ये भरून सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातून पाठवले जात आहेत गोवा मेडिकल कॉलेज. म्हणजे आरोग्य व्यवस्था या सावंतवाडी उपजिल्ह्यात नव्हे, या जिल्ह्याचीच नव्हे, उभ्या राज्याची आरोग्य यंत्रणा व्हेंटिलेटरवर. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळा यांची काय दुरावस्था आहे ही सर्वांना ठाऊक आहे. पटसंख्या घटते म्हणजे काय, पालकांचा विश्वास नाहीये, तिथून ते काढून महागड्या फिया देऊन ते प्रायव्हेट इंग्लिश स्कूलमध्ये घालतायत आपल्या मुलांना. हे चालू आहे. आणि 1,10,000 कोटीचा कोणीही न मागितलेला, कोणी मागितलेला का आजपासून 2 वर्षापूर्वी की विदर्भाला कोकणाची जोडण्यासाठी एक मोठाच्या मोठा 4 लेन 6 लेन द्रुतगती महामार्ग आणा असं मागितलेलं? कधी नाही. बरं, ऑलरेडी नागपूर ते रत्नागिरी, म्हणजे नागपूर म्हणजे काय आलं, विदर्भ, रत्नागिरी म्हणजे कोकण, यांना जोडणारा हायवे आहे जो कोल्हापूरपर्यंत आलाय. कोल्हापूर ते रत्नागिरी काम बाकी आहे. मग आहे ना विदर्भाला कोकण जोडणारा रोड. अजून हा रोड कोणासाठी पाहिजे, ह्याच्यात कोणाचं उखळ मोठं पांढरं होणार आहे, हात ओले कोणाचे होणार आहेत हे जनतेसमोर यायला पाहिजे. लाचारीबद्दल बोलायचं झालं तर राज ठाकरेंनी स्वतःच्या भावाकडे बघावं. उद्धव ठाकरेंपेक्षा मोठा लाचार कोणी नाही. राज ठाकरेंबद्दल आम्हाला आदर आहे, पण एकनाथ शिंदेंवर बोलल्यावर आमच्याकडे पर्याय राहत नाही, असं मत आमदार निलेश राणेंनी व्यक्त केलंय. पुण्याच्या गडकिल्ल्यांवर नमो पर्यटन केंद्र उभारल्यास तिजोरीमध्ये खळखळाट होईल आणि मुख्यमंत्री पदासाठी आणखी किती लाचारी पत्करणार, अशी टीका राज ठाकरे एकनाथ शिंदे साहेबांवर करतात. मी काही दिवसांपूर्वीच बोललो होतो, राज साहेब यांच्यावर मी नितांत आमचं प्रेम, त्यांच्याबद्दल आदर आहे. पण शिंदे साहेबांवर बोलल्यानंतर आमच्याकडे पण काही पर्याय राहत नाही. लाचारीबद्दल जर बघायला गेलं तर त्यांनी स्वतःच्याच भावाकडे बघितलं पाहिजे. त्यांच्यापेक्षा मोठा लाचार कोणच नाही महाराष्ट्रात, लक्षात आलं. म्हणून आपण दुसऱ्यावर बोट जेव्हा दाखवतो तर आपल्या दिशेने किती बोट आहेत
हे पण बघितलं पाहिजे. आणि मी अगोदरही बोललो होतो, राजसाहेबांबद्दल मी काय बोलणार नाही. आम्ही त्यांना एका वेगळ्या स्टँडर्डवर बघतो, एक वेगळं आदर आहे त्यांच्याबद्दल. पण लाचारी हा जर विषय ते काढत असतील तर उद्धव ठाकरेंपेक्षा मोठा लाचार महाराष्ट्रात कोण नाही, झालाही नाही, होणारही नाही. म्हणून अगोदर भावाकडे लक्ष द्यावं त्यांनी. विनायक राऊत कोकणात जे घडू नये ते घडवण्याच्या मानसिकतेत येतात, त्यांना महत्त्व देत नाही. आम्ही काय करावं ते सांगू नये, आम्ही आमचं बघून घेऊ, तुम्ही तुमचं बघा. महायुती आमची फॅमिली आहे, तुम्हाला उमेदवार मिळतील का बघा, असा टोला आमदार निलेश राणेंनी हाणलाय. साहेब, माजी खासदार विनायक राऊत म्हणतात की सिंधुदुर्गमध्ये भाजप आणि शिवसेना हे स्वबळावर लढण्याची घोषणा करत आहेत. भाजप फक्त सत्तेसाठी शिवसेनेचा वापर करून घेतोय आणि या निवडणुकीनंतर शिंदे गटाचं भाजप विसर्जन करणार. कोण विनायक राऊत? काय म्हणजे मला एक सांगा, विनायक राऊत जेव्हा येतात तेव्हा सातत्याने कोकणामध्ये ज्या गोष्टी नाही आहेत त्याच घडवायच्या मानसिकतेत असतात. मला त्यांच्या कुठल्या स्टेटमेंटवर त्यांना इम्पॉर्टन्स द्यायचीच गरज नाही. लक्षात घ्या, आम्ही ह्याच विषयाबद्दल आमची प्रतिक्रिया दिलेली आहे. आम्हाला युती का पाहिजे, आम्ही युतीसाठी का प्रयत्न करतोय, हे बाहेरचे कोणी लुंगे भुंगे आम्हाला सांगू नये ना आम्ही काय करावं ते. आम्ही आमचं बघून घेऊ ना, तुम्ही तुमचं बघा असेल तर. आम्हाला सांगू नका. आमचं एक कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये काय करायचं ना ते आम्ही आमचं ठरवतो. भाजप असेल, शिवसेना असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, आम्ही एक फॅमिली आहोत. तुम्ही तुमचं बघा ना, तुमच्यावर कोण उमेदवार मिळतील का ना विचारा विनायक राऊतांना. उद्या भाजपा आणि आमचे प्रमुख नेते एकत्र मीटिंग करणार आहोत. नारायण राणेंना विचारल्याशिवाय आम्ही काय करणार नाही. युती झाली तर एकत्र, नाही झाली तर आम्ही तयारीत आहोत, असं मत आमदार निलेश राणेंनी व्यक्त केलंय. उदय सामंत साहेबांनी आता रत्नागिरीत असं म्हटलं, आपली आणि राणे साहेबांची चर्चा झाली आणि निवडणुका ह्या महायुतीनेच लढवायचा निर्णय होता असं त्यांनी म्हटलं. बघा, आता केसरकर साहेब पण बोलले, आपण हे परत परत रिपीट करतो. जेव्हा उद्याची मीटिंग ठरली, सगळ्या प्रमुख नेत्यांना भारतीय जनता पक्षाचे आम्ही उद्या भेटणार. त्याच्यामध्ये केसरकर साहेब आहेत, मी आहे, उदयजी आहेत. त्या मीटिंगमध्ये काय, आणि राणेसाहेब असतील तर राणेसाहेबांना भेटू. राणेसाहेब त्यांना रत्नागिरीत भेटले, मला असं वाटतं. आम्ही राणेसाहेबांना विचारल्याशिवाय काहीच करणार नाही. लक्षात घ्या, काल पण आम्ही बोललो, अंतिम शब्द नारायण राणेसाहेब. ते घेतील ते आम्हाला मान्य, आणि ते युतीच्या बाजूने आहेत, आम्हाला माहिती आहे. युती व्हावी असं त्यांनाही वाटतंय, पण ते कशी व्हावी ह्याच्यासाठी उद्या चर्चा आहे. आणि होत असेल तर चांगली गोष्ट आहे, नाही होत असेल तर मग आम्ही प्लॅनिंगमध्ये आहोत, आमची पण तयारी आहे. हेच मी परवाही बोललो. सिंधुदुर्ग प्रशासनात AI प्रणालीचा प्रभावी वापर सुरू केला असून या मॉडेलचा सखोल अभ्यास करण्यासाठी पंतप्रधान कार्यालयाशी निगडीत नीती आयोगाची विशेष टीम सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. याच अनुषंगाने नीती आयोगाच्या पथकातील डॉक्टर देवव्रत त्यागी आणि विदिशा दास यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाला भेट दिली. या भेटीदरम्यान पोलीस विभाग आणि रस्ते परिवहन विभाग कशा प्रकारे AI प्रणालीचा उपयोग करतायत याविषयी सविस्तर माहिती जाणून घेतली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहिकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम, उपजिल्हाधिकारी बालाजी शेवाळे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, तहसीलदार दीक्षांत देशपांडे उपस्थित होते. बैठकीच्या सुरुवातीला जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहिकर यांनी सादरीकरणाद्वारे संपूर्ण माहिती दिली. सागरी सुरक्षेसाठी AI प्रणालीवर आधारित सिंधू प्रहरी या उपक्रमांविषयी माहिती जाणून घेतली. शिवसेनेचे जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांचा वाढदिवस वेंगुर्ले इथं आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, संजू परब यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा झाला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. शिवसेना जिल्हा समन्वयक आणि आमदार दीपक केसरकर यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळख असलेले सचिन वालावलकर यांचा वाढदिवस वेंगुर्ले येथील स्वामिनी मंगल कार्यालयात पार पडला. आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, संजू परब यांच्यासहित विविध मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला.
यावेळी शिवसेना तालुका प्रमुख नितीन मांजरेकर आणि मित्रमंडळींच्या वतीनं त्यांना पुष्पहार घालून आणि ज्ञानेश्वर माऊलींची प्रतिमा भेट देऊन शुभेच्छा दिल्या। या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सचिन वालावलकर यांना शुभेच्छा दिल्या। मी प्रवेश केल्यानंतर सचिनजी आणि माझी पहिली ओळख झाली। कुठचंही काम असू दे प्रशासकीय त्यांना फोन केला म्हणजे ते काम होणार अशी आता माझी खात्री झालेली आहे। जी मी त्यांना कामं सांगितली तर ते विकासात्मक असू दे नाहीतर कोणतीही असू दे ते त्यांनी कुठचंही काम आजपर्यंत माझं टाळलं नाही। ते काम त्यांनी केलं आणि अशा या चांगल्या माणसास चांगल्या व्यक्तिमत्वास आता मला वाटतं तुमचा कितवा वाढदिवस आहे? 51। इथं सुद्धा तुमचा असा 100वा वाढदिवस साजरा व्हावा अशी मी परमेश्वराची प्रार्थना करतो आणि तुम्हाला चांगलं आरोग्य उदंड आयुष्य देव अशी पाठवण्याची प्रार्थना करतो। सचिनजींच्या पहिल्या म्हणजे पक्षामध्ये आल्यानंतर आज त्यांच्या वाढदिवसाला येण्याचा योग आला। माझी तशी ओळख पक्षानंतर म्हणजे पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतरची जेवढी ओळख तेवढीच माझी ओळख, पण केसरकर साहेबांचं 24 कॅरेट केसरकर साहेबांसाठी तडजोड नाही, म्हणजे प्युअर गोल्ड जसं म्हणतो ना तसं त्यांच्या मनामध्ये केसरकर साहेब आहेत आणि अतिशय हुशार माणूस। म्हणजे कधी कधी आम्हाला राजकारणी लोकांना काही प्रश्न कळत नसतात, काही गोष्टीचं नॉलेज नसतं, पण इतके वर्ष त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जेव्हा पहिल्यांदा खासदार होतात ना त्याच्या अगोदरपासून मी DPDचं कामकाज बघतोय, बाकीचं जिल्ह्याचं राजकारण बघतोय, म्हणून एवढ्या सगळ्या गोष्टींचा अनुभव त्यांना आहे। मी मनापासून त्यांना शुभेच्छा देऊ शकतो। ते माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत आणि तुम्ही सचिनजी राजकारणातले वाटत नाही, असं मराठी पिक्चरमध्ये असतात ना म्हणजे हाईट वगैरे सगळी तशीच आहे आणि तुम्ही एफिशियंट व्यक्ती म्हणून मी नेहमी तुमचं काम बघितलं। कुठल्याही गोष्टीचा पाठलाग करून तो रिझल्ट ओरिएंटेड काम करून त्याला रिझल्टच मिळाला पाहिजे असं काम मी सचिनजी तुमच्यामध्ये मी नेहमी बघितलं। आपण जे कार्य करताय, जे दीपकजींची सन्मान्य दीपक केसरकर साहेबांची साथ देत आहे, खरोखरच आपलं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे। आपण अशीच जसं आपण केसरकर साहेबांबरोबर राहिला आम्हालाही तशी साथ मिळाली तर आम्ही कुठल्या पुढे जाऊ। आपल्या खरोखरच कार्याला मी सल्यूट करतो, पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो। परत एकदा आपल्या वाढदिवसाला शुभेच्छा देऊ इथेच थांबतो। आज सचिनजींच्याबद्दल एवढंच सांगावंसं वाटतं की एखादं काम करत असताना त्याचा किती पाठपुरावा करावा लागतो याचं जर उत्कृष्ट उदाहरण आपल्याला बघायचं असेल तर ते सचिन वालावलकर आहेत ही वस्तुस्थिती आहे। आज वेगवेगळ्यामध्ये जे अनेक विकास कामं झालेली आहेत त्याचा सातत्याने पाठपुरावा करणं, कारण निधी तर मी मंजूर करून आणू शकतो परंतु ते काम प्रत्यक्षात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचं महत्त्व कळत नाही। मग ती आपली पाणी पुरवठा योजना असेल, शहरात टाकलेले नवीन पाईप असतील, शहराला केलेली नवीन विद्युत रोषणाई असेल, आपल्याकडचं भाजी मार्केटच्या कामाचं उर्वरित काम असेल, मच्छी मार्केटचं काम पूर्ण करताना त्यासाठी घेतलेली मेहनत असेल किंवा बॅरिस्टर नागपेंचं अतिशय सुंदर असं झालेलं ते त्या ठिकाणचं स्मारक आहे त्याच्यासाठी घेतलेली मेहनत असेल, असंख्य कामांचा उल्लेख करता येईल। परंतु एक असा तरुण की ज्याच्या कुटुंबाला स्वतः स्वामी समर्थांचे आशीर्वाद लाभले, त्यांचे आजोबा आणि वडील दोघेही या भक्तिपंथातले मोठे साधक होते आणि त्यांनी स्वतः स्वामींनी त्यांच्या कुटुंबाला आपल्या पादुका दिलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा त्यांची नियमित सेवा त्या ठिकाणी होत असते आणि त्याच ठिकाणी त्यांच्या आजोबांचं समाधीसुद्धा त्याच परिसरात आहे। तर एवढंच सांगायचं आहे की स्वामींच्या भक्तीमध्ये नेहमी लीन असलेला हा एक तरुण समाजकार्यामध्ये जेवढ्या चांगल्या पद्धतीने आपले योगदान देत असतो त्याबद्दल मनापासून मी त्यांचं कौतुक करतो। त्यांना उदंड आयुष्य आरोग्य लाभो अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो।
दारू तिलारी घाट माथ्यावर नेत असताना चंदगड पोलिसांनी कारवाई करत एकूण 42,12,880 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत मोठी कारवाई केली। सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वत्र जुगार, दारू, अवैध धंद्यांविषयी अभियान हाती घेतलेलं असताना सिंधुदुर्गच्या चेकपोस्टवरून ही अवैध दारू घाट माथ्यावर गेलीच कशी या संदर्भात पोलिसांच्या कार्यक्षमतेवर पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झालाय। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील घाट माथ्यावर जाण्यासाठी एकतर दोडामार्ग विसघर चेकपोस्ट, दुसरं आंबोली चेकपोस्ट अशी 2 चेकपोस्ट आहेत। गोवा बनावटीची दारू घाट माथ्यावर वाहतूक करताना 2 चेकपोस्टचा अवैध धंदेवाले उपयोग करतात। पालकमंत्र्यांनी अवैध धंद्यांवर धडक कारवाईनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अवैध धंदेवाल्यांचे थाबेदार आणले। काही दिवस गुटखा, दारू, जुगार सिंधुदुर्ग बंद ठेवण्यात आला होता, मात्र पुन्हा एकदा हे व्यवसाय करणारे डोके वर काढू पाहतात। दोडामार्ग तालुक्यातून विसघर चेकपोस्ट, तिलारी घाट, कुंभवडे, मांगेली यासारख्या मार्गावरून मोठ्या प्रमाणात दारू, गुटख्याची अवैध वाहतूक केली जाते। हे कोणाच्या आशीर्वादाने केलं जातंय असे सवाल उपस्थित होऊ लागले। गुरुवारी चंदगड पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दारूचं मोठं कबाड पोलिसांना सापडलं। यात दोडामार्ग, गोवा, घाट माथ्यावरील काही युवक असून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले। दोडामार्ग, मणेरी, धनगरवाडी येथील विजय वसंत झोरे, धुळो निणू फोंडे, सागर नाईक आणि अन्य 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला। त्यातील 3 संशयित आरोपी फरार झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय। शिवसेना उपनेते संजय आंग्रे आणि जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्या कामावर पूर्णपणे समाधानी आहे, अशा शब्दात आमदार निलेश राणे यांनी दोन्ही नेत्यांचं कौतुक केलंय। आणि तुम्ही आता शिवसेना पक्षाच्या फार वरच्या लेवलवर काम करता म्हणून एक विनंती आपल्याला करणार आहे। जेव्हा कधी जिल्हा प्रमुख म्हणून महाराष्ट्राचा कुठला पुरस्कार जाहीर झाला तर तो आमच्या दत्ता सामंत यांना मिळणार आहे। आणि तसंच त्यांच्या बाजूला जे उपनेते बसले, असा कुठला उपनेता म्हणून पुरस्कार जाहीर झाला, किती संकट आली, काही जरी झालं तरी हसत सामोरं जायचं, ते कसं करायचं ते उपनेते म्हणून ते आम्हाला दाखवत आहेत। आणि तुम्ही आता शिवसेना पक्षाच्या फार वरच्या लेवलवर काम करता म्हणून एक विनंती आपल्याला करणार आहे। जेव्हा कधी जिल्हा प्रमुख म्हणून महाराष्ट्राचा कुठला पुरस्कार जाहीर झाला तर तो आमच्या दत्ता सामंत यांना मिळणार आहे। आणि तसंच त्यांच्या बाजूला जे उपनेते बसले, असा कुठला उपनेता म्हणून पुरस्कार जाहीर झाला, किती संकट आली, काही जरी झालं तरी हसत सामोरं जायचं, ते कसं करायचं ते उपनेते म्हणून ते आम्हाला दाखवत आहेत। नूर मच्छीमार संघटना राजीवडा यांच्या वतीनं गुरुवारी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं। या शिबिराला ठाकरे शिवसेनेचे उपनेते बाळमाने यांनी भेट दिली। यावेळी त्यांनी मच्छीमारांना धमक्यांना न घाबरता मासेमारी करण्याचा धीर दिलाय। आज रत्नागिरी शहरातील या राजीवड्यामधील जी नूर मच्छीमार सोसायटी आहे याच्या वतीनं या ठिकाणी जलजीविका संस्था, इनरव्हील संस्था आणि रत्नागिरीतील प्रसिद्ध असं शासनमान्य नंदादीप आय केअर हॉस्पिटल यांच्या वतीनं विशेष करून मच्छीमार बंधू भगिनींसाठी डोळ्याचं आणि या ठिकाणी दाताच्या तपासणीचं हे शिबिर आयोजित केलेलं आहे सकाळपासून। तर या संस्थेचे अध्यक्ष रफिक भाई आमचे फणसोपकर, त्याचबरोबर संस्थेचे सल्लागार, माजी नगरसेवक आणि माझे अनेक वर्षाचे मित्र सईद भाई पावसकर, साजिद पावसकर, कैस फणसोपकर, मुजाहिद तांडेल या सगळ्या जलजीविका संस्थेच्या पदाधिकारी, इनरव्हीलचे पदाधिकारी, नंदादीपचे पदाधिकारी, विशेष करून या नूर मच्छीमार संस्थेचे सगळे संचालक मंडळ आणि त्यांचे सगळे सहकारी यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो की खऱ्या अर्थानं आपल्या मच्छीमार बांधवांकरता त्यांच्या डोळ्याची, दाताची, ओव्हरऑलच त्यांच्या सगळ्या शरीराची काळजी घेण्याकरता हे मोफत या ठिकाणी शिबिर आयोजित केलेलं आहे। अशा प्रकारची शिबिरं यापूर्वीसुद्धा त्यांनी केलेली आहे, भविष्यामध्ये सुद्धा करतील। आणि विशेष करून मी या जलजीविका संस्थेचं कौतुक करेन की ते मच्छीमारांसाठीच काम करतात, की मच्छीमार बंधू भगिनी जे आहेत यांचं जीवनमान, त्यांचं आरोग्य कसं चांगल्या पद्धतीचं राहील, पुण्यापासून अगदी पश्चिम बंगालपर्यंत, पश्चिम बंगालपासून पुण्यापासून ते रत्नागिरीपर्यंत ही संस्था चांगल्या पद्धतीनं काम करते आणि NGO म्हणून त्या ठिकाणी काम करते। आणि त्याला इनरव्हील्स जी संस्था आहे ती सुद्धा चांगल्या पद्धतीनं सहकार्य करते।
एका बाजूला शासकीय योजना आहेत, सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार हे तर काम करतेच आहे आरोग्य क्षेत्रामध्ये, परंतु अशा प्रकारच्या NGOचं काम या ठिकाणी होणं ही समाजाची खऱ्या अर्थानं गरज आहे. किंवा आपण जे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी त्याला म्हणतो, मोठमोठी ज्या कंपन्या आहेत यांच्या माध्यमातून पण समाजासाठी काही होणं गरजेचं आहे. आणि विशेष करून या ठिकाणी आमचे सईदभाई पावसकर आणि रफिकभाई फणसोपकर आणि सगळ्याच महिला इथल्या मच्छीमार ज्या आहेत, पुरुष मच्छीमार आहेत, यांचंसुद्धा मी कौतुक करेन की सामाजिक बांधिलकी म्हणून आपण ही कामं केली पाहिजेत. खरं तर या नूर मच्छीमार संस्थेचं हे असं प्रशस्त कार्यालय या ठिकाणी आहे आणि त्यामुळे त्या कार्यालयानं त्यांना जागा उपलब्ध करून दिली. म्हणजे मच्छीमार सहकारी संस्था चालवत असताना आपण सुद्धा काही सामाजिक आपली जाणीव भान ठेवून त्यांनी या ठिकाणी केलेलं हे सहकार्य आहे. वेळोवेळी मी पण या मच्छीमार संस्थेला भेटी दिल्यात. खरं तर संस्थेनं स्वतःच्या कष्टानं या नूर मच्छीमार संस्थेनं संस्था स्थापन करून या ठिकाणी कार्यालय केलं. मला काही दिवसापूर्वी कळलं की ह्या कार्यालयाचं सईदभाई उद्घाटन झालं आणि ते एक आदर सत्कार म्हणून किंवा एक मान सन्मान प्रोटोकॉल, तर जे जे आवश्यक आता डोळे तर कदाचित स्वाभाविकपणानंतर चष्मा लागला तर तो सुद्धा चष्मा आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण देऊ. आमच्या संस्थांची बोलू. माझी संस्था यश फाउंडेशन जे आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा सईदभाई आणि चेअरमन साहेब तुम्हाला चष्मे नव्हे, आरोग्याच्या विषयातलं जे जे काही लागेल समाजाला, गरीब लोकांना, गरजू लोकांना ते देण्यासाठी आम्ही सुद्धा बांधलेलं आहे. आम्ही अशा प्रकारचे कॅम्प निर्णय घेत असतो. त्यामुळे चष्मे असतील, उद्या आणखीन काही लेन्स तुम्हाला काही टाकाव्या लागल्या तर ते सुद्धा करू, किंवा दाताच्या संदर्भातल्या काही गोष्टी जर असतील, डेंटिस्टच्या संदर्भातल्या, तर ती पण आपण तुम्हाला मदत करू. माझं ह्याच्या पुढे जाऊन असं मी म्हणेन सईदभाई तुम्ही सगळ्यांनी आपली एक हेल्थ चेकअप ज्याला म्हणतो, आरोग्य तपासणी, त्याचं सुद्धा शिबिर तुम्ही लावा. या ठिकाणी तुम्ही सगळ्या महिला भगिनी आहेत, कुमारिका आहेत, बालिका आहेत, तरुण मुलं आहेत, यांनासुद्धा काउन्सिलिंगची जरूर असते, गरज असते. 8वी 9वी 10वीतल्या असलेल्या आमच्या मुली भगिनी आहेत किंवा मोठ्या स्त्रिया आहेत, भगिनी आहेत, यांनासुद्धा आरोग्याच्या कधी कधी आपण थोडंसं लाजतो, घाबरतो आणि त्यामुळे काही गोष्टी आपण बोलत नाही. तर असं करून चालणार नाही. शेवट आपलं जीवन महत्त्वाचं आहे. परमेश्वरनं, अल्लाह तालानं आपल्याला हे जे जीवन दिलं आहे चांगलं जगण्याकरता दिलेलं आहे आणि म्हणून काही काळजी करू नका. चष्म्यापासून जे जे काही वैद्यकीय तुम्हाला काय लागेल, आणि या व्यतिरिक्त मी सांगेन सरकारच्या पण योजना आहेत, अन्य आमचे सुद्धा काही CSR फंडमधून आपण खर्च करतो. काही गोष्टी इथं झाल्या नाहीत तर मुंबई पुण्यासारख्या मोठ्या ठिकाणी जरी असतील आणि तो रुग्ण जर गरीब असेल, त्याची आर्थिक परिस्थिती नसेल, तर आपण नूर मच्छीमार संस्थेच्या माध्यमातून, म्हणजे संस्था हा एक चेहरा आहे, आम्ही सगळी मंडळी, यश फाउंडेशन असेल किंवा अन्य सुद्धा असेल, आम्ही तुम्हाला मदत करू. या निमित्तानं नूर मच्छीमार सहकारी संस्था आणि त्याचे चेअरमन आमचे रफिकभाई फणसोपकर, इथले माजी नगरसेवक आमचे सईदभाई पावसकर, नवाजभाई वस्ता, साजिद पावसकर, कैस फणसोपकर, मुजाहिद तांडेल, ही आमची सगळी मंडळी, आणि फरजाना, रेहाना, या सगळ्या आमच्या भगिनी असतात. सगळ्यांचीच वेळाभर मी नावं घेत नाही, परंतु आता नमाजची वेळ झाल्याची जाणीव मला आहे आणि त्यामुळे नमाज झाल्यानंतर सुद्धा आरोग्य तपासणी मला वाटतं 3 वाजेपर्यंत चालू आहे. अशाच प्रकारचे आपण कार्यक्रम करत राहा आणि कुणालाही घाबरण्याची अजिबात आवश्यकता नाही. रत्नागिरीकरांना एक सिंगम बाळमानेच्या रूपानं मिळालेलं आहे आणि त्यामुळं दहशत, दादागिरी, सत्तेची कोण जर माज येऊन काय करत असेल तर चेअरमन साहेब अजिबात चिंता करण्याचं इथं कारण नाही आहे काय, एवढा तुम्हाला विश्वास देतो. रोहित आर्यनं मुलांकडून पैसे वसूल केल्याचा डिपार्टमेंटचा आक्षेप होता. ते परत करण्याची पूर्तता न झाल्यानं बिल पेंडिंग आहेत. मुलांना ओलीस ठेवणं चुकीचं आहे. मी त्या खात्याचा आता मंत्री नाही. माझ्याशी चर्चा करून काही झालं नसतं. मुंबईत असतो तर मुलांसाठी जीवाची पर्वा न करता तिथं गेलो असतो, असं माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी सांगितलंय. काल एन्काउंटरच्या ह्याच्यात शिक्षण खात्याच्या ह्याच्याबद्दल आक्षेप घेण्यात आला आहे. काय नेमकी आपली भूमिका आहे? किंवा एक गोष्ट लक्षात घ्या की रोहित आर्या यांचं जे लेटेस्ट चेंज किंवा स्वच्छता मॉनिटर ही जी काही संकल्पना होती ती राबवण्यासाठी आम्ही पूर्वीसुद्धा शिक्षण खात्यातून त्यांना परवानगी दिलेली होती आणि यावेळेला जी प्रोव्हिजन केलेली आहे 2 कोटीची, 2 कोटी कुठल्या पर्टिक्युलर व्यक्तीला देण्यासाठी नाही, त्याच्यासाठी जो खर्च येईल ते करण्यासाठी. परंतु दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी एक वेबसाईट तयार केली आणि त्याच्यावरून मुलांकडून पैसे ॲक्सेप्ट केले. त्याच्यामुळे ते पैसे किती त्यांनी वसूल केले मुलांकडून ते परत करावे आणि
पुन्हा असं करणार नाही असं लिहून द्यावं असं ठरलेलं होतं. त्याची पूर्तता त्यांच्याकडून न झाल्यामुळे त्यांचे पुढचं जे आहे बिलिंग वगैरे ही प्रक्रिया पेंडिंग आहे. पण त्याला आता मी काय शिक्षण मंत्री नाही, त्याच्यामुळे मला पुढे काय घडलं याची माहिती नाही. परंतु मुलांना ओलीस धरणं हा प्रकार अत्यंत चुकीचा आहे. असं जर घडलं तर अनेक लोकांची बिलं पेंडिंग असतात ना, अनेकांची रस्त्यांची बिलं पेंडिंग असतात, इमारतींची बिलं पेंडिंग असतात. पण कोण अशी स्टेप घेत नाही की मुलांना ओलीस पकडायचं. म्हणजे मुलांना काय झालं असतं कालच्या ह्याच्यामध्ये तर आपण स्वतःलाच माफ करू शकलो नसतो. पोलिसांच्या मॅटरमध्ये आपण लक्ष घालू शकत नाही. पोलिसांच्या मॅटर पोलिसांनीच हे करायला लागतं. तर त्या संदर्भात आवश्यकता असेल मी अवश्य लक्ष घालेन. परंतु त्यांनी व्हिडिओ त्याचा व्हायरल झालेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काय आहे त्याचा तपास करून पोलीस योग्य ती कारवाई करतील याची मला खात्री आहे. सेनेत प्रवेश स्वखुशीनं होतात, कोणी स्वार्थासाठी येत नाही, विकास कामांसाठी येतात. एकनाथ शिंदे कुटुंब प्रमुख आहेत, आमच्याकडे आणखीनही येतील असा दावा आमदार निलेश राणेंनी केलाय. निलेश राणे साहेब, आपण आमदार म्हणून निवडून आल्यापासून म्हणजे कुडाळ मालवण मतदारसंघातील असेल, आता कणकवली मतदारसंघात म्हणजे जे दादांसोबत काम केलेले जुने शिवसैनिक आहेत, ते अनेक जणांचा काल काका कुडाळकरांचा पण तुम्ही प्रवेश घेतलेला आहे. आता किती शिवसैनिक अन्य तुमच्या वाटेवर आहेत यायला, ज्येष्ठ शिवसैनिक? आता सांगितलं तर बाकीचे अलर्ट होतील. पण मी तुम्हाला प्रवेश साहेब स्वखुशीने होत आहेत. म्हणजे त्यांना विश्वास आहे की शिवसेनेमध्ये आल्यानंतर त्यांना मान दिला जाईल, त्यांची कामं होतील. आणि प्रत्येक माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी येत नाही आहे, विकास कामं घेऊन येतोय, आपापल्या विभागाची कामं घेऊन येतोय. म्हणून जो काही सर्वात जास्त तुम्ही प्रवेशाचा जो काही ओढ बघाल तो शिवसेनेकडे आहे. मागच्या 10 महिन्यामध्ये जे आम्ही करू शकलो, जे लोकांना काही प्रमाणात पटलं, त्या कामाच्या आधारावरती साहेब लोक येत आहेत. ते कोणाचा चेहरा, आडनाव, नाव असं त्याच्यात नाही आहे. सन्मान्य शिंदेसाहेब ज्या पद्धतीने काम करतात, पक्ष सांभाळतात, एक कुटुंब प्रमुख म्हणून ते पक्ष सांभाळतात. आम्हाला सगळ्यांनाच सांभाळायचं काम करतात आणि आमची कामं पक्षामध्ये होतात, आम्हाला दिलेली कामं लोकांची होतात. हा आधार घेऊन लोक स्वतःहून आमच्याकडे येत आहेत. म्हणून किती येतील काय सांगू शकत नाही, पण येणार एवढं 100%. रिझल्ट देणारं माझं काम आहे, लोकांचा विश्वास जिंकणं महत्वाचं आहे. महायुतीचं चित्र परवा स्पष्ट होईल, उद्याची बैठक महत्वाची ठरणार अशी माहिती आमदार निलेश राणेंनी दिली आहे. त्याच्यावर मला खरंच उत्तर तो त्यांचा चांगुलपणा आहे. ते माझ्याबद्दल असं बोलत असतील तर खरोखर आभार मानतो मी त्यांचे. पण रिझल्ट ओरिएंटेड काम असावं हे जेव्हापासून माझ्या आयुष्याची दुसरी इनिंग सुरू झाली आमदारकीची, तेव्हापासून मी ठरवलं रिझल्ट ओरिएंटेड काम करायचं. लोकांना एका मर्यादेनंतर शब्द चालत नाहीत, ते विश्वास ठेवत नाहीत. किती जरी चांगलं वागलो, जोपर्यंत मी रिझल्ट देऊ शकलो नाही तर त्या चांगल्या स्वभावाचा पण काही उपयोग राहत नाही जास्त काळ. म्हणून रिझल्ट ओरिएंटेड काम करावं या भूमिकेत मी काम करतोय आणि लोकांना, काही लोकांना ते आवडत असेल. मी तुमच्या माध्यमातून त्यांचे आभार मानतो. पुन्हा एक तुमच्यावर विश्वास ठेवून अनेक जण शिवसेनेत येत आहेत, पण महायुतीच्या या वाटा घेतात पण त्यांच्यावर अन्याय होणार नाही. अनेक जण बघा, आमचे ज्येष्ठ नेते सन्मान्य केसरकर साहेबांनी ह्याच्यावर तुम्हाला ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे. मी उत्तर देऊन क्रॉस करू शकत नाही. हेच हे आपण प्रश्न त्यांना विचारला होता. उद्याची वाट बघू, उद्या एकदा होऊन जाऊ दे आणि त्याच्यानंतर परवापासून चित्र स्पष्ट होईल. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याशी आमची चर्चा झाली. मुंबईत भाजपच्या वरिष्ठ पदाधिकारी यांच्याशी भेट घेऊन महायुतीची भूमिका स्पष्ट करणार अशी माहिती आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. उदय सामंत साहेब या ठिकाणी आलेले होते, त्यांच्याशी आमच्या सर्वांची चर्चा झाली आणि याच्यामध्ये असा निर्णय करण्यात आला की उद्या आम्ही भाजपचे जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांची मुंबईमध्ये भेट घेऊ आणि त्याच्यामधून महायुती जिल्ह्यामध्ये होणार की नाही ही भूमिका
स्पष्ट झाली पाहिजे. दरम्यानच्या काळामध्ये आम्हालासुद्धा निवडणुकांची तयारी करायला लागेल आणि त्याच्यामुळे निवडणुकीमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती आणि त्यांचे अर्ज मागवणे ही प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय झालेला आहे. आणि त्याच्यामुळे महायुतीमध्ये जरी निवडणुका लढवण्याचा आमचा सगळ्यांचा विचार असला तरी दोन्हीकडून त्याला मान्यता मिळाली पाहिजे आणि त्या दृष्टीने अधिकचा वेळ होऊ नये म्हणून उद्याच मुंबईला वरिष्ठ भाजपच्या नेत्यांची भेट घेण्याचं ठरलेलं आहे. त्याच्यामध्ये आदरणीय निलेशजी असतील, उदय सामंत साहेब असतील, मी असेन आणि जे कोणी नेते उपलब्ध असतील मुंबईत त्यांना घेऊन आम्ही ही भेट घेऊ. उद्या बैठक करून महायुतीबाबत निर्णय घेणार. तिन्ही निवडणुकांबाबत चर्चा होणार आहे. सामोपचाराची भूमिका माझी आहे. अनेक लोक शिवसेनेत येण्यास इच्छुक आहेत. महायुती झाली नाही तर ते प्रवेश अडवून ठेवणं योग्य नाही असं मत आमदार दीपक केसरकर यांनी मांडलंय. महायुतीची तुम्ही चर्चा करत असताना भाजपला शिवसेना धक्का देताना दिसते किंवा भाजपचे अनेक लोक शिवसेनेच्या वाटेवर असताना दिसत आहेत, त्याबद्दल मी पुढे कशी झाले? आम्ही आजपर्यंत तरी कोणाला प्रवेश दिलेले नव्हते. आता त्यांनी आमच्या यांना प्रवेश दिल्यानंतर आम्ही सुद्धा काही 1-2 ठिकाणीच असं झालेलं आहे फुटकं, परंतु अनेक लोक इच्छुक आहेत. जर महायुती झाली नाही तर मग तसे प्रवेश अडवून ठेवण्यामध्ये काय अर्थ राहणार नाही. महायुतीत लोकसभा विधानसभा लढलो म्हणून युतीसाठी प्रयत्न आहेत. कुणाला कमी लेखत नाही. एकमेकांच्या विरोधात उभं राहू नये ही भूमिका आहे. कार्यकर्त्यांना अडचणीत टाकू नये. सेनेची ताकद मोठी असल्याचा विश्वास आमदार निलेश राणेंनी व्यक्त केला. सावंतवाडी शहरात आणि एकंदरीत मतदारसंघात विधानसभेच्या केसरकरांचा करिश्मा चालतो असं भाजपही म्हणतं की थोट सरदार राजघराण्याने सुद्धा तुमचा उल्लेख केला की केसरकरांनी आम्हाला जर सपोर्ट केला तर आम्ही निवडून येऊ शकतो. एकंदरीत युती होणार आहे म्हणजे तुम्ही म्हणताय चर्चा वाटाघाटी होणार आहे. एकीकडे कुडाळमध्ये निलेश राणेंचा करिश्मा चालतो आहे, एकीकडे तुमचा करिश्मा चालतो. त्यांनी मग असं नाव नाही परंतु आहे करिश्मा जो कुडाळ मालवणमध्ये निलेश राणे आहेत म्हणून लोक येत आहेत. तुम्ही इकडे असं असताना शिवसेना भाजपकडे महायुतीचाच आग्रह करता. लोकांना उत्सुकता आहे की शिवसेने वेगळं लढावं, वेगळ्या निवडणुकांनी जावं सामोरं आणि जिल्हा परिषद किंवा नगरपालिकेमध्ये करिश्मा दाखवणारच आहे. मग असं असताना भाजपबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणतो तुम्ही दोघंही करिश्मा करता आहात. असं असताना वाटाघाटीत जर तुम्हाला कमी मार्जिन दिलं तर काय भूमिका असेल? त्यानं बघा लक्षात घ्या, केसरकर साहेब जसं म्हटले आम्ही जेव्हा आमदारकीची निवडणूक लढलो तेव्हा महायुतीत लढलो, खासदारकी महायुतीत लढलो, तर आता स्थानिक स्वराज्य संस्था का लढू नये, प्रयत्न का करू नये? आम्ही सातत्याने काल पण आमच्या तिन्ही सभांमध्ये आम्ही म्हटलं की आम्ही प्रयत्न केले सुद्धा. उद्याचा जो प्रयत्न आहे तो एक एक्स्ट्रा आहे. कोण कोणाची ताकद मोजत नाहीये, कोण कोणाला कमी लेखत नाहीये. प्रत्येक जण आम्ही हिंदुत्वासाठी एकत्र आलो, आम्ही काहीतरी ऑब्जेक्टिव्ह घेऊन एकत्र आलेलो आहोत. तर एकत्र लढवावं, निवडणूक सोपी होईल असं आमचं जे काय हे आहे. आणि आम्ही विरुद्ध आम्ही होऊ नये ही आमची भावना आहे. आणि त्याच्यामध्ये ताकदीचा विषय येत नाही साहेब, ताकदीचं येत नाही. प्रत्येकाने आपापली ताकद आपल्याकडे ठेवायची असते, रोज दाखवायची नसते. म्हणून जे काय होईल ते उद्या ठरेलच ना. आणि विषय हा आम्ही एक अलायन्समध्ये लढलेलो आहोत सगळ्या निवडणुका, तर तो टेम्पो तसाच राहायला पाहिजे, ते प्लॅटफॉर्म तसंच राहायला पाहिजे. कार्यकर्त्यांची निवडणूक आहेत, त्यांना कुठे ह्या गोष्टीचं नुकसान होता कामा नये ही आमची आणि सन्माननीय केसरकर साहेबांची ही भावना आहे की आपल्या तर निवडणुका झालेल्या आहेत, त्यांना का आपण अडचणीत टाकावं. ह्या भावनेतून आम्ही करतोय. आमच्या ताकदीचा ह्याच्यात विषय येत नाही. प्रत्येक माणूस आपला आपला सांभाळून हे सगळं करतो. खासदार नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून कणकवली शहरासाठी 2025-26 या वर्षामध्ये तब्बल 10,65 लाखांचा निधी मंजूर झालाय. या निधीतून कणकवली शहरात 36 विकास कामं होणार असून या कामांना मंजुरी मिळाली आहे. पावसाळ्यानंतर या कामांना प्रारंभ होईल अशी माहिती कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी दिली. भाजप संपर्क कार्यालयात पत्रकार परिषदेत समीर नलावडेंसह माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, भाजप शहराध्यक्ष अण्णा कोदे, माजी नगरसेवक बंडू गांगण आदी उपस्थित होते. कणकवली नगरपंचायतच्या माध्यमातून कणकवली शहरामध्ये अनेक विकासाची कामं सन्माननीय या विभागाचे
लोकप्रिय खासदार राणेसाहेब, त्याचप्रमाणे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री, या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नितेशजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 2008 पासून अनेक विकास कामं केली. आजच्या प्रेसचा प्रामुख्याने उद्देश असा आहे की 2025 आणि 26 या वर्षासाठी सन्माननीय आपले पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून कणकवली नगरपंचायतला 10,65,00,000 निधी सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून आपल्याला मंजूर झाला आणि या 10,65,00,000 निधीमधून आपण कणकवली शहरातील विविध कामं, जवळजवळ 36 कामं आपण सुचवलेली आहेत आणि ही कामं आपल्याला उपनगराध्यक्ष डिटेलमध्ये सविस्तर वाचून दाखवते. सन 2025 आणि 26 या आर्थिक वर्षाकरिता म्हणजे 1 एप्रिल 2025 ते आता येणाऱ्या 31 मार्च 2026 साठी जिल्हा नियोजनमधून सन्माननीय पालकमंत्री साहेब व आदरणीय आमदार राणे साहेब आणि यांच्या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला ही 36-37 कामं आत्ताच्या घडीला मंजूर झालेली आहेत. ही त्याच्यासाठी निधी सुद्धा मंजूर झालेला आहे आणि ती लवकरच कणकवलीकरांसाठी त्याची प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण होऊन कामं एक पावसाळ्यानंतर सुरू होतील. तर मी आपल्यासमोर ही डिटेल्समध्ये वाचतो की कणकवली नगरपंचायत हद्दीत टेमवाडी हिंदशास्त्रालय, रवळनाळ मंदिर ते सुतारवाडी 12 मीटर डीपी रस्त्याकरिता पुढील जमिनीचे उर्वरित भूसंपादन करण्याकरिता 1 कोटी प्राप्त आहेत. कणकवली नगरपंचायत हद्दीतील निम्मेवाडी बाईदघर रस्ता डांबरीकरण करण्यासाठी 7 लक्ष. कणकवली नगरपंचायत हद्दीतील नरडवे रोड मोहनमाळ येथील वहाळा शेजारी संरक्षण भिंत बांधणी 6 लक्ष. टेमवाडी येथील नवीन रस्त्याला सोलर पथदीप व्यवस्था करणे म्हणजे रिंग रोडसाठी त्याच्यासाठी 10 लक्ष. नगरपंचायत बिजली नगर हिरलेकर सर्व्हिसिंग सेंटर नजीक जो उर्वरित गटाराचा भाग शिल्लक आहे त्याकरिता 11,50,000. कणकवली नगरपंचायत हरनेआळी हेमंत उपरकरचा ते आरोलकर कंपाऊंड पर्यंत एक गटाराचा टप्पा राहिलेला आहे त्यासाठी 10 लक्ष. कणकवली नगरपंचायत हद्दीतील विविध ठिकाणी सोलर हायमास्ट बसविणे यासाठी 20 लक्ष आहेत. म्हणजे स्वयंभू मंदिर असेल, कनकनगर एरिया असेल, टेमवाडीचा चौक असेल, चौंडेश्वरी मंदिरचा असेल किंवा अशा विविध ठिकाणी जे सोलर बसवायचे आहेत त्यासाठी 20 लक्ष. सोलर 20 लक्ष म्हणजे सर्वसाधारण हायमास्ट मिनी हायमास्ट. त्यानंतर रिंग रोड फेज 1 व 2 येथे ही जो रिंग रोड आहे त्याच्यासाठी सोलर पथदीप, आता नवीन इलेक्ट्रिकपेक्षा सोलर आपण स्ट्रीट लाईट करतोय त्यासाठी 35 लक्ष. आणि नगरपंचायत हद्दीतील परबवाडी येथील संतोष पवार घर ते जुना नरडवे रस्त्यापर्यंत फुटपाथ व गटर बांधकाम करणे 25 लक्ष. परत परबवाडी येथील मुख्य रस्ता नूतनीकरणाकरिता 13 लक्ष. कणकवली नगरपंचायतील ST वर्कशॉप रस्ता जो आता खराब झालाय हॉटेल अनंतकडून पात्रेकर प्रतिष्ठानपर्यंत तो त्यासाठी 7 लक्ष. कणकवली मराठा मंडळ येथे गणेश घाट बांधणे डिटेल्स म्हणजे लोकांची मागणी होती काय? हा सांगा ना, बोला ना. तू मागणी होती. हा ती होती. आणि मराठा मंडळ जो रस्ता जो पीस बाद आहे जो आपला चौक मराठा मंडळ जो बिजलीनगर मधून जातो आणि तो पीस त्या ब्रिज पर्यंत बंधाऱ्यापर्यंतचा तो घाट गणेश घाट हा जो नाही तिथे एक रस्ता एक दिला आहे पहिला. हा सॉरी मराठा मंडळ येथे जो लोकांची मागणी होती विशेषतः म्हणजे तेलियाळी बिजलीनगर वगैरे हा जो एरिया आहे इथे गणपती विसर्जन तिकडे केले जातं आणि गणपती साना ह्या गणपती साण्यासाठी एक सुसज्ज गणपती साना त्याचबरोबर तिथे तेवढंच नदीच्या काठचं ब्युटिफिकेशन आणि एक म्हणजे स्पॉट चांगला एक ब्युटी स्पॉट याकरिता 70 लक्ष
मंजूर करण्यात आलेले आहेत. गोडाऊनच्या बाजूला जसा गणपती सण आपला आहे तसा होणार 70 लक्ष. त्यानंतर नगरपंचायत हद्दीतील तांडेल कॉम्प्लेक्स शेजारी जे गटर आहे तो 13.60 लक्ष. नगरपंचायत परबवाडी गणपती स्थाना जो आपण केलेला आहे त्याला अप्रोच रस्ता आणि काही रॅलिंगचा विषय आहे थोडाफार. ह्या जे छोटी छोटी कामं राहिली शिल्लक त्यासाठी 18.85 लक्ष. नगरपंचायत हद्दीतील बाजारपेठ स्मशानाचे नूतनीकरण करणे. आधीच समीरजींच्या ह्याच्याखाली आपण एक चांगलं केलं आहे, पण काही अजून त्याच्यात थोड्या शेड वगैरे आणि विधीची शेड किंवा महायुतीबाबत कोणतेही संकेत आमच्या पक्षानं अद्याप दिलेले नाहीत. पालकमंत्री नितेश राणे, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये जो निर्णय होईल तो निर्णय आम्हा सर्व कार्यकर्त्यांना मान्य आहे. आम्ही विरुद्ध सर्वजण हाच कणकवली शहराचा इतिहास आहे. आगामी निवडणुकीच्या लढाईला खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली आमची सर्व टीम तयार असल्याचा विश्वास कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी व्यक्त केला. भाजप संपर्क कार्यालयातील पत्रकार परिषदेत समीर नलावडे बोलत होते. यावेळी माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, भाजप शहराध्यक्ष अण्णा कोदे, माजी नगरसेवक बंडू गांगण उपस्थित होते. भाजप म्हणून तुम्ही महायुती म्हणून लढणार की स्वबळावर लढण्याचे संकेत दिले आहेत पक्षाकडून, त्या संदर्भात काय भूमिका? हे बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये आपली महायुती आहे, त्याच्यामुळे आम्हाला अजून काही संकेत असे आलेले नाहीत. सन्माननीय या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब या दोघांमध्ये जो निर्णय होईल तो आम्हा सर्व कार्यकर्त्यांना, आम्हाला कणकवलीच्याच नाही तर जिल्ह्याच्या सर्व कार्यकर्त्यांना मान्य असेल. याचबरोबर महायुती जर झाली नाही तर महाविकास आघाडी महायुती न होता जर शिवसेना स्वबळावर किंवा ठाकरे शिवसेना व शिंदे शिवसेना एकत्र येऊन शहर विकास आघाडीच्या माध्यमातून जी चाचपणी सुरू आहे त्या अनुषंगाने जर तुमच्या समोर आव्हान उभं केलं तर तुमची काय भूमिका? महायुती होणार नाही तुमच्याकडून आम्हाला कळलं, त्याच्याबद्दल तुमचे आभार की आम्हाला अजून समजलं नाही आणि तुम्हाला समजलं, आणि जो निर्णय वरून येईल तो मान्य असेल. आणि आजपर्यंतचा कणकवलीचा इतिहास आहे की सर्वजण विरुद्ध आम्ही, त्याच्यामुळे जशी परिस्थिती असेल तसे निर्णय होतील आणि त्या सर्व लढाईला आमचे सर्व टीम, इवन राणे साहेब, सन्माननीय पालकमंत्री साहेब हे सर्व तयार आहेत. वेंगुर्ले शिवसेनेनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलाय. गुरुवारी वेंगुर्ले इथं आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात आडेली जिल्हा परिषद मतदारसंघातील आडेली, खानोली, वायंगणी, दाभोलीमधील तसेच वेंगुर्ला शहरातील शेकडो विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आमदार दीपक केसरकर, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. स्वामिनी मंगल कार्यालयात गुरुवारी आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात शिवसेनेत विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. तालुका प्रमुख नितीन मांजरेकर यांच्या नेतृत्वाखाली आडेली जिल्हा परिषद मतदारसंघातील युवा सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गडेकर, ओंकार धुरी, सचिन वेंगुर्लेकर, दिनेश पेडणेकर, दशरथ पेडणेकर, सेजल गवडेकर, मनस्वी साळगावकर, मनीष साळगावकर, ओंकार कामत, यश कामत, अक्षय कामत, समीर कामत, सचिन दुतोणकर, विठ्ठल खरात, विजय गोवेकर यांच्यासहित आडेली जिल्हा परिषद मतदारसंघातील सुमारे 150 कार्यकर्त्यांनी शिवसेनेचा भगवा हाती घेतला. तसेच जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, शहर प्रमुख उमेश शेरक, युवासेना जिल्हा प्रमुख हर्षद डेरे, युवासेना शहर प्रमुख सागर गावडे, महिला शहर संघटिका ॲडव्होकेट श्रद्धा परब बाविस्कर यांच्या नेतृत्वाखाली वेंगुर्ले शहरातील सामाजिक कार्यकर्ते आदित्य खानोलकर, सुरेंद्र चव्हाण, मानसी पालव, श्याम कोलगेकर यांच्यासहित हॉस्पिटल नाका, वडखोल, किनरळणे, भटवाडी आदी भागातील सुमारे 100 कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी आमदार दीपक केसरकर, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश शेरक, उपजिल्हा प्रमुख सचिन देसाई, सुहास कोळसुलकर इतर मान्यवर उपस्थित होते. दीपक भाईंच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघाची थोडा वाद असताना अनेक कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षातून आज आपल्या
शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये आता प्रवेश करून घेतले. वेंगुर्ला तालुक्याचे आमचे नितीन मांजरेकर तालुका प्रमुख आडली गावामधील गेल्या अनेक दिवसापासून 2-3 वेळा प्रवेश घेण्यासाठी सातत्याने तिकडची मंडळी सांगत होती आणि या निवडणुकीच्या माध्यमातून बरेचसे असे पदाधिकारी आहेत आडली मतदारसंघामध्ये जे काम नितीन मांजरेकर यांनी गेल्या 2-3 वर्षापासून आडली असेल या 5 मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये केलेला आहे. या कामाची पोच पावती म्हणून अनेक पदाधिकारी अनेक कार्यकर्ते हे या ठिकाणी दीपक भाईंच्या नेतृत्वाखाली आज शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करतात. खरं तर बाई सांगायचं झालं तर वेगवेगळ्या शहरामध्ये सुद्धा अनेक पदाधिकारी या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये वेगवेगळ्या पक्षातून येणार आहे. परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर सातत्याने वेगवेगळ्या काही गोष्टी डोळ्यासमोर येत असतात. मला तिकिटाच्या माध्यमातून किंवा अन्य ज्याचं नेतृत्व या ठिकाणी गेले अनेक वर्ष केशव साहेबांचं या मतदारसंघामध्ये आहे आणि या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं दीपक भाईंनी गेल्या 15-16 वर्षामध्ये या ठिकाणी जे काम केलेलं आहे जर निधीच्या माध्यमातून असेल लोकांच्या करता सिंधुरत्न योजना या माध्यमातून असेल जी कामं महिलांच्या करता असतील शेतकऱ्यांच्या करता असतील मच्छीमारांच्या करता असतील त्या वेगवेगळ्या योजना या दीपक भाईंच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येकाला प्राप्त झालेल्या आहेत. आज शिवसेने या कुटुंबामध्ये आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सचिन वालावर आपण प्रवेश घेतला. शिंदे साहेब नेहमी म्हणतात की पक्षामधून आपला परिवार आहे, तो कुटुंब आहे. या पक्षामध्ये आपला सर्वांचा 100% सन्मान या ठिकाणी राखला जाईल. आपल्याला असं वाटणार नाही की आपण कुठे होता तिथून आपण इथे आलो, आपण या कुटुंबामध्ये होतो अशा प्रकारचं वातावरण आपले सर्व आपले तालुका प्रमुख वेगवेगळे पदाधिकारी आपल्या वेगवेगळे असतील त्याच्या माध्यमातून आपल्याला सातत्याने तुम्ही कधी हात द्याल त्या हाकेला आम्ही सर्वत्र कधी ओढ बसल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची तुम्हाला आमच्या कुटुंबामध्ये आम्ही तुमचं स्वागत करू. सर्वप्रथम शिवसेना पक्षामध्ये मी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपल्या एकाने पक्षाची ताकद निश्चितपणे वाढलेली आहे. सर्वप्रथम मी महाराष्ट्राचा आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. हिंदुत्व सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. त्याचबरोबर आनंदजी दिघे साहेबांना वंदन करतो आणि सर्वप्रथम सचिनजींना मनापासून त्यांच्या 51व्या वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. अशा तऱ्हेची मोजकीच लोक असतात की जी आपल्या वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा पक्षाची आठवण ठेवतात. त्यांनी तुमचा सगळ्यांचा प्रवेश घडवून आणला, अनेक युवक मंडळींचा प्रवेश घडवून आणला आणि नवीन ऊर्जा ही शिवसेना पक्षाला प्राप्त झालेली आहे की आपण आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला म्हणजे सगळं संपलं असं नाही, तर पुढच्या काळामध्ये आपली जी वेगवेगळी कामं असतील ती कामं करण्याची जबाबदारी सुद्धा आम्हा सर्वांवर आहे आणि आपण सर्वांनीच मिळून ह्या वेंगुर्ला शहराचा आणि वेंगुर्ला तालुक्याचा विकास करायचा आहे. आणि हे सगळं करत असताना आमचे तालुका प्रमुख, शहर प्रमुख, युवा प्रमुख सर्व लोक इथं उपस्थित आहेत आणि ते सुद्धा दिवस रात्र आपल्यासाठी मेहनत घेतील याची मी आपल्याला खात्री देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. नारायण राणेंना विचारल्याशिवाय काही होणार नाही, निलेश राणेंची माहिती. सिंधुदुर्गच्या चेकपोस्टवरून अवैध दारू घाटमाथ्यावर जातेच कशी आणि देवाधर्माच्या नावाखाली भावनांशी खेळ, डॉक्टर परुळेकरांचा हल्लाबोल. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह. धन्यवाद.